नमस्ते. अरुणाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी करणार आहे सीताफळाची लस्सी. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे 2 सीताफळाचा गर आहे, तर याच्या बिया काढून घेतलेल्या आहे चमच्याच्या सहाय्याने, आणि 6 गर आहे काढून ठेवला, आणि बदाम आणि काजूचे काप आहे. काही काप घेतलेले आणि काही आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. आणि लस्सीसाठी दही घेतलेले आहे जवळपास 1 वाटी, आणि साखर आपापल्या आवडीनुसार. तर असे आपले हे साहित्य. तर हे सर्व आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालूया. हा सीताफळाचा गर आहे. यातच आपण काजू आणि बदामाच्या बिया सुद्धा घालत आहोत. आणि यातच दही, साखर आपापल्या गोडी, म्हणजे ज्यांना जशी गोड आवडते त्या प्रमाणात, आणि मीठ अगदी चिमूटभर, कारण गोड पदार्थात मीठ घातले तर थोडी चव वाढते. त्यामुळे आता ही आपण मिक्सरमधून छान वाटून घेणार आहोत. आता ही लस्सी मिक्सरमधून वाटून तयार आहे. आता आपण ही ग्लासमध्ये काढून घेऊ. अगदी छान असा क्रीम कलर आलेला आहे. अगदी असा सुंदर कलर दिसत आहे. यावर आता आपण वरून बदामाचे काप पेरूया. आता आपली ही सीताफळाची लस्सी तयार आहे, अगदी झटपट होणारी अशी. आणि सीताफळ हे चवीला गोड आणि पौष्टिक पण खूप असते. तर ती लस्सी करायला अगदी सोपी आहे. करून बघा, आणि कशी वाटली तर आपल्या सूचना कमेंट करून कळवा, आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन डिशेस घेऊन मी आपल्या भेटीला परत येणार आहे. आपल्याला जर काही रेसिपी हव्या असतील तर आपण त्या कमेंट करून कळवू शकता. धन्यवाद.